नमस्कार, मैं नंदकुमार भुरले, महापौर संभाजीनगर औरंगाबाद। सर्वप्रथम आज 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त अक्षय तृतीया, तसेच महात्मा बसवेश्वर महाराजांची जयंती, या दोनही पवित्र अशा सणांच्या निमित्ताने, जयंतीच्या निमित्ताने शहराचा महापौर या नात्याने सर्वप्रथम मी मनपूर्वक शुभेच्छा देतो। महात्मा बसवेश्वरांच्या चरणी प्रार्थना करतो, आमच्या या शहरातल्या सर्व नागरिकांचं आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं आणि आनंदाचं जावं, आणि कोरोना सारख्या आजाराचं हे संकट कायम करता दूर हो, या शहरातला नागरिक निरोगी राहो, शतायुषी हो। आजच्या या कोरोना व्हायरस अर्थात COVID-19 या आजाराच्या पार्श्वभूमीवर माहिती देत असताना दुपारचा आता 1 वाजतोय, दुपारचं बातमीपत्र संवाद माहिती देत असताना खऱ्या अर्थाने जसं मी कालही म्हटलं होतं, प्रत्येक वेळेस कोरोना व्हायरस या आजाराच्या रुग्णांच्या संख्येमध्ये दररोज भर पडायला लागलेली। मला वाटलं होतं की आपलं शहर रेड झोनमधून बाहेर येईल, ग्रीन झोनमध्ये जाईल। जेव्हा डिस्चार्ज होत होते, पेशंट चांगले होऊन घरी जात होते, तेव्हा वाटत होतं वजाबाकी सुरू झालेली आहे। परंतु आज तरी मला वाटतं 100% आपल्या शहराला कोरोना आजार या आजाराच्या या संकटातनं मुक्ती मिळण्याकरता मला वाटतं अधिकचे प्रयत्न करावे लागतील। कालचा आपण आकडा बघितला, जेव्हा काल सायंकाळी माहिती दिली, आपल्याशी फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून संवाद साधला, तेव्हा कोरोनाबाधित रुग्णांचा जो आकडा होता तो 49 होता, परंतु आज त्याच्यामध्ये 2 रुग्णांची भर पडली आणि आपण 50 ओलांडली, रुग्णांच्या संख्येची 50 आपण ओलांडली। आपण बघतोय एक आसिफिया कॉलनीतली एक महिला जिचं वय 35 आहे, ही कॉन्टॅक्टमधली आहे, संपर्कातली महिला आहे, आसिफिया कॉलनीमध्ये आधीच पॉझिटिव्ह रुग्ण आहेत, अशी एक महिला त्या ठिकाणी कोरोना व्हायरस आजाराची या ठिकाणी पॉझिटिव्ह ज्याला आपण म्हणतो ती सापडली, आणि दुसरा जो रुग्ण आहे, दुसरा जो पेशंट आहे पॉझिटिव्ह, तो जो आहे समता नगरचा, आणि मारतो तो पुरुष या ठिकाणी पेशंट आहे, 65 त्याचं वय आहे। एकंदरीत 49 अधिक 2 आजचे, आज सकाळचे, असा 19 रुग्णांचा आकडा संभाजीनगर औरंगाबाद शहरामध्ये हा 51 झाला। आणि याच्यावर आपण आकडेवारीवर लक्ष वेधत असताना ही आकडेवारी निश्चितच मात्र चिंताजनक आहे, चिंता वाढवणारी आहे। आज 51 एकूण रुग्ण, डिस्चार्जची संख्या 22 आहे, 24 रुग्ण आज सिव्हिल हॉस्पिटल असतील, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज असेल, खाजगी रुग्णालयामध्ये या ठिकाणी उपचार घेत आहेत, त्यांच्या या ठिकाणी प्रकृतीमध्ये स्थिरता आहे हे या ठिकाणी आवर्जून सांगेल। आणि 5 रुग्णांची या कोरोना व्हायरसच्या पार्श्वभूमीवर डेथ आहे। ही आकडेवारी जर आपण बघितली तर निश्चितपणे मला वाटतं आपल्या सर्वांना मिळून कोरोनाचं विरुद्धचं युद्ध आपल्याला लढत असताना कोरोनाला हरवायचं आहे, आणि त्याच्याकरता आपल्याला करावं लागेल, आपल्याला पाळावं लागेल सोशल डिस्टन्सिंग, आपल्याला लावावं लागेल मास्क, आपल्याला या ठिकाणी यूज करावं लागेल सॅनिटायझर, प्रत्येक वेळेस आपल्याला सॅनिटायझर निर्जंतुकीकरणाकरता या ठिकाणी यूज करावंच लागेल, आणि शक्यतो ही करण्याची वेळच येऊन आपण घराच्या बाहेर निघूच नका, घराच्या बाहेर निघू नका, प्रशासनाला सहकार्य करा,
कोरोनाला या ठिकाणी हकलून लावा. गो बॅक कोरोना जर करायचा असेल तर मात्र लॉकडाऊन आहे, संचारबंदी आहे, अशा काळामध्ये शक्य असेल तरच बाहेर निघा, नसता निघण्याचं काहीच कारण नाही. जसं आदरणीय मुख्यमंत्री महोदय उद्धवजी ठाकरे साहेबांनी या ठिकाणी सांगितलं, आपण अर्थात नागरिक खबरदारी घ्या, आपल्या आरोग्याची जबाबदारी आम्ही घेतो. निश्चितपणे अतिशय चांगलं काम आदरणीय मुख्यमंत्री महोदय उद्धवजी ठाकरे साहेबांचं आहे, अतिशय चांगलं काम आदरणीय आरोग्यमंत्री महोदय राजेशजी टोपे भैयांचं आहे, पालकमंत्री महोदयांचं आहे. आपण बघतोय परवाच मिटिंग घेतली, एकंदरीत सर्व लोकप्रतिनिधी, प्रशासकीय यंत्रणेतले अधिकारी, विभागीय आयुक्त महोदय अतिशय मला वाटतं या सर्व परिस्थितीवर नियंत्रण ठेवून आहेत, वारंवार बैठका घेत आहेत, वारंवार सगळ्यांना मार्गदर्शन करतायत. जिल्हाधिकारी महोदय असतील, महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर अस्तिककुमार पांडेसाहेब असतील, जिल्हाधिकारी महोदय उदयजी चौधरी असतील, हे सर्वजण महानगरपालिकेच्या एमओएच असतील, नीता पाडळकर, घाटीच्या डीन मॅडम असतील, कानन नेलीकर, सिव्हिल सर्जन सुंदर कुलकर्णी का असून आहेत, या सर्वांनी मिळून या ठिकाणी टीमवर एक दिलाने एक झुटीने या ठिकाणी काम करतात. निश्चितच कोरोना व्हायरस सारख्या या आजाराला आपल्याला या ठिकाणी जर नियंत्रणात ठेवायचं असेल, आजार वाढू द्यायचा नसेल, तर नागरिकांचं सहकार्य अतिशय महत्त्वाचं आहे. नागरिक सुद्धा सहकार्य करतात, जे नागरिक अजूनही मला वाटतं विनाकारण घराच्या बाहेर निघतात त्यांना माझी विनंती आहे, कृपा करा घरातच बसा, महानगरपालिकेला प्रशासनाला सहकार्य करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.